नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पहा मित्रांनो, आज आपण पर्यावरण, पारिस्थितिकी, त्यानंतर जैवविविधता व तिसरं म्हणजे बायोम ह्या तीन घटकावर आज MCQ आणलेले आहेत. म्हणजे त्याला आपण सोप्या शब्दामध्ये क्वेश्चन आणि आन्सर सुद्धा म्हणतो. तर तुम्ही जर राज्यसेवेचा सिलेबस जर पाहिला असेल त्याच्यामध्ये बघा 3 टॉपिक दिलेत पर्यावरणाच्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक पहिला भाग दिला पर्यावरण पारिस्थितिकी, दुसरं जैवविविधता आणि तिसरं म्हणजे क्लायमेटिक चेंज, त्याला आपण हवामान बदल सुद्धा मराठीमध्ये म्हणतो. तर ह्या 3 टॉपिकवर आयोगाने 3 टॉपिक म्हणजे खूप मोठे टॉपिक आहे. याच्यामध्ये फक्त सायलेंट फ्युचरमध्ये शब्द सांगितलेला आहे. तर पर्यावरण पारिस्थितिकीमध्ये भरपूर कल्पना आहे किंवा संकल्पना सुद्धा आहेत. त्यानंतर जैवविविधता खूप मोठा टॉपिक आहे आणि तिसरं म्हणजे क्लायमेटिक चेंज. याच्यावर भरपूर प्रमाणात आपले 4-5 व्हिडिओसुद्धा पुढे येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. तर हे 3 टॉपिक आहेत बघा राज्यसेवेच्या प्रिलिममध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरण पारिस्थितिकी, जैवविविधता आणि बायोम या 3 गोष्टीवर जास्तीत जास्त फोकस करणार आहे. तर पर्यावरण पारिस्थितिकी याच्या आधीसुद्धा व्हिडिओ आले आहेत आपल्या चॅनलवर, तर ते तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा. त्याच्यामध्ये भरपूर अशी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिली आहे आणि काही व्हिडिओ आहेत असे की जे क्वेश्चन आणि आन्सर रूपाने तुम्हाला प्रोव्हाइडसुद्धा केले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या 3 टॉपिकवर जास्तीत जास्त भर करणार आहे. तर वेळ न जाता आपल्या लेक्चरला आता सुरू करू. तर पहिला क्वेश्चन बघा, खालील विधाने पहा. आता खाली विधान दिले आहेत बघा 2, त्यापैकी विधान कोणते चुकीचे आहे आपल्याला सांगितलेलं आहे, ओळखायला सांगितलेलं आहे. तर पहिलं विधान बघा, पृथ्वीवरील बरीचशी जैवविविधता ही विषुववृत्ताभोवती उष्णकटिबंधीय व समशीतोष्ण प्रदेशामध्ये एकवटलेली आहे. त्यानंतर दुसरा बघा, समशीतोष्ण प्रदेशाकडून उष्णकटिबंधीय प्रदेशाकडे जात असताना जैवविविधता काय होते, ही वाढत जाते. तर वरीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? तुम्हाला जर पृथ्वीचा मॅप तुम्हाला दाखवतो समोर मॅप बघा पृथ्वीचा, त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट कळेल की एक्झाम्पल म्हणून एक मिनिट. ओके, तर हे समजा पृथ्वीचा मॅप आहे असं समजा. याच्यामध्ये बघा तुम्ही सेंटर किंवा विषुववृत्ताचा भाग बघितला असेल, याच्यामध्ये ॲमेझॉनचं जंगल, इंडोनेशिया किंवा भारताचा दक्षिण भाग बघा. याच्या ठिकाणी काय होतं, जास्त घनदाट जंगल दिसतं बघा, किंवा जी मानवी वस्ती असेल किंवा वन्यजीव असेल सर्वात जास्त तुम्हाला ह्याच भागामध्ये पाहायला भेटते. ओके, त्यावरून तुम्हाला काय सांगता येईल की जे जैवविविधता आहे बघा किंवा बायोडायव्हर्सिटी कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त आहे, हे विषुववृत्तावर ॲज कम्पेअर टू ध्रुवाकडे. त्यानंतर जसं जसं ध्रुवाकडे जाऊ तसं काय होतं, बायोडायव्हर्सिटीची रेंज काय होते, कमी होते किंवा विरळ होत जाते. नंतर एक नंबरला बघितलं तर सर्वात जास्त कुठे विषुववृत्तावर, आणि ते उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये. त्यानंतर कुठं समशीतोष्ण, त्यानंतर ध्रुवाकडे, असं लक्षात ठेवा. मग सर्वात जास्त कोणत्या ठिकाणी बायोडायव्हर्सिटी आहे, ही विषुववृत्ताव व उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये. त्यानंतर त्या 2 नंबरला कोणतं येतं, समशीतोष्ण भाग. ओके, तर पहिलं विधान काय आपलं, यावरून तुम्हाला समजलं असं की पहिलं विधान हे बरोबर आहे. काय दिले, पृथ्वीवरील बरीचशी जैवविविधता ही विषुववृत्ताभोवती उष्णकटिबंधीय व समशीतोष्ण प्रदेशामध्ये एकवटलेली आहे. 100पैकी जर धरलं तर बघा, 100%पेक्षा धरलं तर 60% ही जैवविविधता आहे बघा, ही उष्णकटिबंधीय व समशीतोष्ण प्रदेशामध्ये एकवटली आहे बघा. 60-70% धरा सर्वात जास्त. ओके, पहिलं विधान तर बरोबर. त्यानंतर समशीतोष्ण प्रदेशाकडून उष्णकटिबंधीय प्रदेशाकडे जात असताना जैवविविधता ही वाढत जाते. तुम्हाला मी सांगितलं का, जसं उष्णकटिबंधीयकडून आपण ध्रुवाकडे जातो तसं काय होतं, कमी होत चालते. पण समजा उदाहरणार्थ ध्रुवाकडून उष्णकटिबंधीयकडे आलो किंवा विषुववृत्ताकडे आलो तर काय होतं, जैवविविधता ही वाढत जाते ॲज कम्पेअर टू. नंतर समशीतोष्ण आहे बघा, थंडकडून पुन्हा उष्णकडे आलो तर जैवविविधता काय होते, वाढत जाते. ध्यानात ठेवा, पृथ्वीच्या मध्य जे पट्टा आहे बघा 0 ते 23 डिग्री 23.5 डिग्री, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काय आहे, बायोडायव्हर्सिटी ही आपल्याला पाहायला भेटते. ओके, याच्यामुळे हे दोन्ही विधाने बरोबर आहेत. आपल्याला काही चाललं कोणते विधान चुकीचं आहे, त्यापैकी कोणतेच विधान चुकीचं नाही. याचं म्हणजे उत्तर निघतं राईट ते आहे यापैकी नाही. ओके, तर अपेक्षा करतो तुम्हाला हा क्वेश्चन समजला आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन पाहू, खालील विधाने पहा. तर 2 विधान दिलीत बघा, त्यापैकी कोणतं बरोबर आहे आपल्याला विचारलं आहे. आता हा क्वेश्चन आहे बघा ICUNH रिलेटेड आहे बघा, जे बायोडायव्हर्सिटी बघा त्याच्यामध्ये एक टॉपिक येतो ICUN. तर ICUN पहिलं विधान बघा, ICUN इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर, ही लॉंग फॉर्म आहे. ही नैसर्गिक संवर्धनासाठी कार्यरत असणारी जागतिक संघटना आहे. ओके, पहिलं विधान दिलं. दुसरं म्हणजे युनायटेड फॉर लाईफ आणि लाईव्हहुड या संघटनेचे काय ब्रीद वाक्य आहे. तर वरीलपैकी कोणतं विधान बरोबर विचारलं. तुम्ही जर क्वेश्चन पाहिलं बघा, क्वेश्चनमध्ये पहिलं विधान जर व्यवस्थित पाहिलं तर बघा, ICUN इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर ही निसर्ग संवर्धनासाठी कार्यरत असणारी जागतिक संघटना आहे. हे विधान बरोबर आहे, कारण बघा जे ICUN आहे बघा, ही ICUN काय काम करते बघा, समोर एक चार्ट आहे बघा. समजा जे वन्यजीव आहे कोलॅप्सच्या मार्गावर आहे किंवा ते नामशेष होण्याच्या मार्गावर म्हणतो आपण त्याला, त्या मार्गावर होणारे त्या वन्यजीवांची आकडेवारी काय करते, तर प्रसिद्ध करीत असते. देशानुसार ती काय करते, प्रसिद्ध करीत असते. त्याला आपण रेड लिस्टसुद्धा म्हणतो. याची जी बघितलं असेल की ICUNची स्थापना कधी झाली, 1948. त्यानंतर दुसरा एक क्वेश्चन ICUN विचारण्याची शक्यता आहे, ते म्हणजे ICUNनी पहिली यादी कधी जाहीर केली आहे रेड लिस्टची, ती कधी केली, 1963ला बघा. हे लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, जी हे कशी आकडेवारी कशी काढते, प्रत्येक जे देशामध्ये बघा वन्यजीव जी प्रजाती बघा ती नामशेष होण्याचे जे मार्ग किंवा धोका आहे बघा, त्या
वन्यजीवाला त्याच्याबद्दलचे हे काय करतं मूल्यांकन करत असतात. ओके, हे तर तुम्हाला समजलं असं आता. तर याच्यामुळे काय होतं, पहिलं विधान काय आहे, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं विधान काय दिलं आहे, युनायटेड फॉर लाईफ आणि लाईव्हहूड. लाईव्हहूड म्हणजे जगण्यासाठी हे संघटनेचे ब्रीद वाक्य आहे, युनायटेड फॉर लाईफ. ओके, एकत्र आयुष्यासाठी आणि जगण्यासाठी हे संघटनेचे काय ब्रीद वाक्य, हे पण विधान बरोबर आहे. जर IUCNचं बघा, याची स्थापना 1948ला झाली आणि याचं जे ब्रीद वाक्य ते काय, युनायटेड फॉर लाईफ आणि लाईव्हहूड. ओके, हे दोन्ही विधाने बरं आहे. आपल्या याच्यावर कोणते विधान फक्त बरोबर आहे, हे दोन्ही विधाने काय आहेत आपले बरोबर आहे. पुन्हा एकदा काय या प्रश्नाचं उत्तर काय आहे, दोन्ही विधाने बरोबर आहेत. ओके, त्यानंतर तिसरा क्वेश्चन पाहू. हा बघा, हा तिसरा क्वेश्चन आहे बघा, नायट्रोजन याच्याशी रिलेटेड. तुम्हाला नायट्रोजन माहीत असेल, आपण म्हणतो सिम्बॉल काय त्याचा यन आहे. तर क्वेश्चन पाहू आता, काय खाली विधाने पहा, 2 विधान दिले बघा, त्यापैकी कोणतं बरोबर आहे ते विचारलं आहे. पहिलं विधान पाहू आता, वातावरणात नायट्रोजनचे प्रमाण हे 78% आहे, तर वनस्पती नायट्रोजन हे मृदेतून नायट्रेट रूपाने म्हणजे मुळाद्वारे अवशोषित करतात. ओके, दुसरं बघा विधान, कारण वनस्पती हे नायट्रोजन हे वायू रूपाने अवशोषित करतात. ओके, आपलं कोणतं बरोबर विचारलं, तर पहिलं विधान भाऊ आता काय, वातावरणात बघा नायट्रोजनचे प्रमाण हे 78% आहे, हे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे 78%. त्यानंतर वनस्पती नायट्रोजन हे मृदेतून नायट्रेटच्या रूपाने घेतात. ओके, हे तर विधान बरोबर आहे, कारण वनस्पती डायरेक्ट हवेतून घेत नाही, ते कशामध्ये घेतात, नायट्रेटच्या रूपाने. एक तर म्हणजे काही वनस्पतींना मुळावर गाठी असतात, ते गाठी काय करतात, अवशेष करतात. ते नाही झालं तरी त्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे त्यांच्या म्हणजे मृदेतून. मृदेमध्ये बघा आपण नायट्रोजन फिक्सेशन काही बॅक्टेरिया पण असतात, किंवा आपण म्हणतो ना मृदेमध्ये युरिया वगैरे टाकतो बघा, त्याच्यामार्फत सुद्धा ते काय करतात, नायट्रोजन युरिया तर तुम्हाला माहिती, त्याच्यामध्ये नायट्रोजन सर्वात जास्त असतं. ते युरिया टाकून आपण काय करतो, त्या मृदेमधून वनस्पती काय करतात, नायट्रोजन करतात. हे तर विधान बरोबर आहे. त्यानंतर दुसरं विधान काय दिले, कारण वनस्पती हे नायट्रोजन हे वायुरूपाने अवशेष, हे विधान चुकीचं आहे. दुसरं विधान चुकीचं आहे. ओके, आपले पर्याय कुठं निघतो, अ बरोबर, ब चूक, तर 3 नंबरला निघतो. आता तुम्हाला माहिती असेल नायट्रोजन बघा वनस्पती कशामार्फत करतात, तर यासाठी हे पण माहीत पाहिजे. 2 प्रकारची वनस्पती असतात बघा. एक म्हणजे काही वनस्पतीच्या मुळावर गाठी असतात, किंवा जे जीवाणू आहे बघा ते वनस्पतीच्या मुळावर जाऊन बसतात, त्यांना आपण उदाहरणार्थ त्याला क्लोस्ट्रिडियम म्हणतो, क्लॉस्ट्रिडियम. नंतर दुसरं एक म्हणजे ॲझोटोबॅक्टर म्हणतो ना, जीवाणू असतात, हे मृदेमध्ये असतात. सॉरी, हे कशामध्ये असतात, मृदेमध्ये. आणि वनस्पतीच्या गाठी कोणते असतं, रायझोबियम नावाचा काय असतो एक जीवाणू, रायझोबियम बॅक्टेरिया काहीतरी नाव आहे त्याचं, तर तो वनस्पतीच्या मुळावर असतो. आणि लक्ष मृदेमध्ये कोणकोणते असतात, क्लॉस्ट्रिडियम आणि ॲझोटोबॅक्टर, हे लक्षात ठेवा. हे 2 विचारण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा सांगतो, जे वनस्पतीचे मुळं बघा काही जीवाणू असतात, गाठी निर्माण करतात, त्यांना रायझोबियम जीवाणू म्हटलं जातं. आणि तर जे मृदेत असतात बघा, ऑलरेडी ते मृदेमध्ये नायट्रोजन फिक्सेशन करतात, त्यांचं नाव काय, क्लॉस्ट्रिडियम आणि ॲझोटोबॅक्टर. हे विचारण्याची शक्यता आहे, कारण याच्या आधीसुद्धा क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे. ओके, त्यानंतर चौथा क्वेश्चन बघू आता. आता बघा याच्यामध्ये काय लिहिलेत, वातावरणात कोणत्या कारणामुळे नायट्रोजन तयार होतो. ओके, हा क्वेश्चन आपल्याला विचारला आहे. तर खाली विधाने पहा, 4 दिलेत काही पर्याय, त्याच्यापैकी कोणत्या कारणाने वातावरणात नायट्रोजन तयार होतं विचारलं आहे. तर बघू, पहिलं काय सांगितलं आहे, वने व जीवाश्म इंधन ज्वलन. नंतर दुसरं बघा, पक्षीधन कचरामार्फत अमोनिया तयार होतो. त्यानंतर नायट्रोजन खताचा वापर, युरिया वगैरे आपण म्हणतो. नंतर सेप्टिक टँक आणि सिवरेज कचरा, त्याला आपण सिवरेज कचरा मराठी घनकचरा किंवा सांडपाणी असं अर्थ निघतो बघा. वरील कोणत्या कारणाने वातावरणात नायट्रोजन तयार होतो. ओके, तुम्ही जर 4ही बघितले तर वन्य व जीवाश्म इंधन बघा, याच्यातून ज्यावेळी तुम्ही समजा एक्झाम्पल म्हणून बघा, ज्यावेळी एखादं वन्य असं किंवा जीवाश्म जाळतं बघा, त्यावेळी काय होतं, मोठ्या प्रमाणावर नायट्रोजनसुद्धा रिलीज होतो, जो कुठं होतो, वातावरणात जमा होतो. याच्यामुळे काय होतं, वातावरणात जमा झाल्यामुळे काय होतं, वातावरणात नायट्रोजनचं प्रमाण हे वाढतं, हे तर बरोबर. दुसरं, पक्षीधन कचरामार्फत अमोनिया बघा, जे वन्यजीव आहे किंवा आपण म्हणतो ना पक्षी आहे बघा, त्यांचे काय जे म्हणतो ना वेस्टेज आहे, तर त्यामार्फत सुद्धा काय होतं, अमोनिया हा रिलीज होतो. तर हे सुद्धा याच्यामुळे सुद्धा हवेमध्ये किंवा वातावरणामध्ये नायट्रोजन वाढतो. त्यानंतर नायट्रोजन खताचा वापर, जे युरिया वगैरे आपण मोठ्या प्रमाणावर वापरतो बघा, किंवा इतर खतं आहे बघा, त्यामार्फत सुद्धा काय होतं, नायट्रोजन याच्यामध्ये होतो, कशामध्ये, मृदेमध्ये टाकीत असतो. मृदेमधून ते नंतर काय होतं, पिकामध्ये येतं, पिकामार्फत सुद्धा काय होतं, मोठ्या प्रमाणावर नायट्रोजन आपण म्हणतो ना, खाल्ल्यानंतर कार्बन डायऑक्साईड किंवा आपण नायट्रोजन रिलीज करतो असं म्हणतो. ओके, त्या किंवा वेस्टेज आहे बघा, त्यामार्फत सुद्धा नायट्रोजन काय होतं, रिलीज होतं. नंतर सेप्टिक टँक सिवेज करतात, हे तर बघा मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियल असेल किंवा सेप्टिक टँक आहे किंवा सिवरेज कचरा आहे बघा, सांडपाणी म्हणतो आपण त्याला, त्यामार्फत सुद्धा काय होतं, नायट्रोजन रिलीज होतं. आता नायट्रोजन खताचा वापर सुद्धा याच्या मार्फत सुद्धा काय होतं,
नंतर नायट्रोजन जे बॅक्टेरिया असतात बघा, फिक्शन बॅक्टेरिया, हे सुद्धा काय करतात, नायट्रोजन रिलीज सुद्धा करत असतात. हे पण लक्षात ठेवा. क नंबरचा पर्याय सुद्धा बरोबर आहे. आता काय विचारलं, कोणत्या कारणामुळे वातावरण नायट्रोजन, हे सर्व पर्याय याच्यामध्ये येतात. 4 नंबरचा पर्याय. ओके, हे चारही जे आपण पॉईंट दिले बघा, हे खूप महत्त्वपूर्ण आहेत, लक्षात ठेवा. आणि नायट्रोजन सायकल सुद्धा म्हटली जाते त्याच्यामध्ये. नायट्रोजन सारखा मुख्य रोल कायचा आहे, N2चा आहे. ओके, ते आपण नंतर पाहणार आहे. त्यानंतर आता काय विचारलं, ऑक्सिजन चक्र किंवा त्याला ऑक्सिजन सायकल सुद्धा म्हटलं तर या संबंधी खाली विधाने द्या. तर खालील म्हणजे वरील किती उदाहरणं आपल्याला जवळजवळ दोन उदाहरणं दिलेली आहेत आपल्याला, दोन विधाने दिलेली आहेत. त्या विधानावरून आपल्याला काय विचारलं आहे, कोणते विधान चुकीचं आहे असं विचारलेलं आहे. ओके, तर आपण विधाने पाहू आता, म्हणजे व्यवस्थित समजून. तर पहिलं विधान बघा, वनस्पती ऑक्सिजन चक्र सुरू करतात, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि पाणी यांची अभिक्रिया होऊन ऑक्सिजन आणि कार्बोहायड्रेट तयार होते. कार्बोहायड्रेटला CHO सुद्धा म्हटलं जातं किंवा अन्न म्हणा. ओके, दुसरं बघा, दुसरं विधान काय, प्राणी या चक्रामध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड घेऊन कार्बन डायऑक्साईड, पाणी आणि ऊर्जा मुक्त करतात. ओके, वरीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे. आता तुम्ही जर दोन्ही विधान पाहिले, ओके, दोन्ही विधानामध्ये बघा, पहिलं विधान आहे, वनस्पती ऑक्सिजन चक्र सुरू करतात, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि पाणी यामध्ये अभिक्रिया होऊन ऑक्सिजन आणि कार्बोहायड्रेट CHO तयार होतात. वनस्पती बघा, ऑक्सिजन फोटोसिंथेसिस तुम्हाला माहिती असेल. फोटोसिंथेसिसमध्ये काय करतात, वनस्पती CO2 घेतात आणि पाणी घेतात, म्हणजे CO2 कार्बन डायऑक्साईड प्लस H2O. त्याच्यामध्ये जर आपण म्हणतो ना, अल्ट्राव्हायलेट लाईट जर आली, UV लाईट सुद्धा म्हणतो, त्याद्वारे काय होतं, क्रिया ही पूर्ण होते. नंतर काय होतं, अन्न तयार करते वनस्पती, त्यानंतर आपण म्हणतो ना ऑक्सिजन तयार करतात. ओके, त्या कार्बोहायड्रेटला अन्न आपण म्हणू इथं. म्हणजे हे विधान काय आहे, पहिलं बरोबर आहे. त्यानंतर दुसरं बघा, ऑक्सिजन चक्रातला दुसरा पार्ट, याच्यामध्ये काय येतं, ज्यावेळी अन्न तयार होतं आणि ऑक्सिजन तयार होतं, हे काय करतो, जे वन्यजीव आहे किंवा प्राणी किंवा मानव आहे, हे काय करतात, ऑक्सिजन जे वनस्पती तयार करतात ते पण घेतात, आणि कार्बोहायड्रेट जे अन्न म्हणतो आपण CHO, तर हे दोन्ही घेतात, आणि याच्यामध्ये पाणी वगैरे ATP वगैरे हे करून रिॲक्शन काय तयार होते, CO2 रिलीज होतो आपल्याकडून. ओके, श्वसनाद्वारे रिलीज होतो. ओके, नंतर पाणी पण तयार होतं आणि ऊर्जा मुक्त होते. जे आपल्याला ऊर्जेसाठी महत्त्वाचे घटक लागतात, म्हणजे काय, अन्न, ऑक्सिजन, हे करून तर ऊर्जा तयार होते, कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो आणि पाणी तयार होते. ओके, दोन्ही विधान काय आहेत, मग हे बरोबर आहेत, पहिलं आणि दुसरं. आपलं कोणतं विचारलं, वरील कोणते विधान चुकीचं आहे, तर कोणतंच विधान चुकीचं नाही आहे. ओके, याचा जो पर्याय निघतो तो कोणता निघतो, 4 नंबरचा पर्याय निघतो. आता समजण्यासाठी बघा, तुम्हाला शेजारी एक डायग्राम दिली आहे बघा. ओके, पिक्चर दिले, हे पिक्चरवरून तुम्हाला समजू शकतात की कोणत्या प्रकारे सिस्टीम ही आपली ऑक्सिजन चक्राची चालते. ऑक्सिजन चक्र, नायट्रोजन सायकल, कार्बन सायकल, ओके, सल्फर सायकल, हे सायकल लक्षात ठेवा, खूप महत्त्वपूर्ण आहे. पारिस्थितिकी जेव्हा चॅप्टर तुम्ही स्टडी करता त्याच्यामध्ये हे सायकल सर्व येतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन पाहू, 6वा क्वेश्चन. आता बघा, हा क्वेश्चन खूप महत्त्वपूर्ण. याच्यामध्ये थर्मोडायनॅमिक, एनर्जी फ्लो आणि उष्मांक हे 3 घटक त्याच्यामध्ये आहेत बघा. आपण एनर्जी जी म्हणतो ना, किंवा उष्मांक कसं ट्रान्सफर होतोय, याच्याशी रिलेटेड हा क्वेश्चन आहे. आता आपण क्वेश्चन पाहू. क्वेश्चनमध्ये कसं सांगितलं, ऊर्जा प्रवाह किंवा एनर्जी फ्लो व उष्मगतिकी, त्याला थर्मोडायनॅमिक्स समजा, खाली विधाने पहा. थर्मोडायनॅमिक्स सायन्सचा शब्द आहे बघा, पण आपल्या पर्यावरणामध्ये हा येतो, विचारण्याची शक्यता सुद्धा आहे, आपण त्याच्यामुळे हा क्वेश्चन घेतला आहे. तर बघा, पहिलं विधान बघा, उष्मगतिकी पहिला नियम म्हणजे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सनुसार ऊर्जा तर निर्माण होत नाही आणि ती नष्ट होते. ओके, पहिलं विधान दिले. दुसरं बघा, उष्मगतीचा दुसरा नियम किंवा सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, त्यानुसार ज्यावेळी ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपात जात असताना ऊर्जेचा ऱ्हास होत असतो, त्यामध्ये पोषण थरात जात असताना 10% भाग स्थानांतरित होतो व 90% भाग हा ऊर्जेचा व्यर्थ होतो. ओके, वरील कोणते विधान बरोबर आहेत. तर बघा, तुम्ही जर क्वेश्चन सर पाहिलं तर ही दोन्ही विधाने काय आहेत, एकदम बरोबर आहेत. ओके, मग पर्याय कोणता निघतो, 4 नंबरचा पर्याय निघतो, म्हणजे दोन्ही बरोबर आहे. आता स्पष्टीकरण पाहू काय. आता एनर्जी फ्लो तुम्हाला माहिती असेल, एनर्जी फ्लो कसा होतं, समजा उदाहरणार्थ बघा, गवत कोण खातं, उंदीर खातं, उंदराला कोण खातं, साप खातं, सापाला कोण खातं, गरुड खातं. हे काय झालं, एक एनर्जी फ्लो झाला. आता एनर्जी फ्लो तर तुम्हाला समजला. आता उष्मगतिकी म्हणजे काय, थर्मोडायनॅमिक्स म्हणजे काय बघा, दोन शब्द मिळवून थर्मोडायनॅमिक्स तयार झालं आहे. थर्मो म्हणजे हीट आणि डायनॅमिक्स म्हणजे चेंजेस किंवा एका भागातून दुसऱ्या भागातून, म्हणून उष्मगतिकी म्हटलं जातं त्याला. तर आता इथं का प्रश्नामध्ये दोन्ही जर लिंकेज केला आपण, एनर्जी आणि उष्मगती, म्हणजे ऊर्जेचा प्रवाह कसा होतो बघा, उष्णतेचा किंवा आपण कॅलरीजचा म्हणतो त्याला, हा त्याच्यामध्ये विचारला आहे. तर पहिलं विधान पण बरोबर आहे आणि दुसरं पण बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळी बघा एनर्जीशी रिलेटेड असो किंवा आपण पोषण थर हा शब्द खूप महत्त्वपूर्ण वापरला आहे बघा याच्यामध्ये. ओके, पोषण स्तरामध्ये बघा, आता हे पिरॅमिड स्टाईलमध्ये दिलं आहे बघा. ज्यावेळी उलट स्टाईल बघा,
खाली प्रोड्युसर कोण आहे, आता समजा गवत आहे बघा, याच्यामध्ये जवळ 1000 कॅलरीज आहेत. ओके, त्याला कोण खातं, उंदीर खातो. ओके, तो उंदीर खातं, त्या ज्यावेळी खातो बघा त्याला सगळी ऊर्जा भेटत नाही. ती 1000 पैकी त्याला किती भेटणार, 10%च भेटणार. 10 म्हणजे 1000 तर 10 भाग किती, 100 येतं. ओके, 10% ऊर्जा कोणाला फक्त भेटते आणि 90% भाग ऊर्जेचा आहे बघा तो काय होतो, वायाला जातो. 10% भाग उंदराला भेटणार इथं. ओके, पहिल्यांदा गवतापासून कोणाला भेटणार, उंदराला 10% भाग भेटणार. म्हणजे किती, 1000वरून 100 आलं. आता 100 कॅलरीज समजा उंदरा काय, तर उंदराला कोण खातं, साप खातं बघा. तर ज्यावेळी ती ऊर्जा स्थानांतर होती बघा, त्यावेळी पुन्हा 10% वायाला जातं. ओके, 90% भाग वायाला जातो. म्हणजे 100वरून त्याच्यातून 10% काढला तर किती राहतो, 10%, फक्त 10 कॅलरीज कोणाकडे जातं, सापाकडे जातं. आता सापाला जेव्हा गरुड खातो किंवा ईगल खातो बघा, त्यावेळी त्याच्याकडे जाताना पुन्हा 10% वायाला जातं. मग त्यावेळी त्याच्याकडे फक्त 1 कॅलरीज एवढी ऊर्जा जाते आणि 9 कॅलरीज काय होती, ऊर्जा वेस्ट होती. म्हणजे याचा अर्थ काय होतो, ज्यावेळी एखादा प्राणी दुसऱ्या प्राण्याला खातो बघा, त्याच्याकडे जेवढी ऊर्जा असते त्यापैकी फक्त 10% ऊर्जा त्या प्राण्याला येते. बाकी 90% ऊर्जा ही निसर्गात रिलीज होते किंवा त्याला भेटत ती नाही. ओके, यालाच उष्णगतीचा दुसरा नियमसुद्धा म्हटलं जातं. म्हणजे दोन्ही नियम काय आहेत, किंवा जे दोन्ही विधान आहेत ते काय, दोन्ही बरोबर आहेत. समजलं. थर्मोडायनॅमिक्स हा शब्द खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण याच्यावर अजून 1-2-3 MCQ आणू जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता पुढचं MCQ पाहू आपण. काय सांगितलं आहे, पारिस्थितिकी प्रणाली किंवा इकॉलॉजिकल सिस्टीममध्ये क्वेश्चन रिलेटेड बघा, किंवा त्याला बायोम सुद्धा म्हणतो, दुसरा शब्द आहे बघा. आता त्याच्याशी रिलेटेड हा क्वेश्चन आहे. ओके, क्वेश्चन समजून घेऊ. पारिस्थितिकी प्रणालीमध्ये प्राणी आणि वनस्पती दोघेही राहतात आणि या वनस्पती व प्राणी यांना सम्मिलित रूप व सृजित परिस्थितीला काय म्हणतात, जीवम किंवा बायोम म्हणतात. ओके, खालीपैकी कोणाचा समावेश आहे बायोममध्ये समाविष्ट होत नाही. म्हणजे आपल्याला क्वेश्चनमध्येच डेफिनेशन दिली आहे बघा. ओके, बायोमची डेफिनेशन दिली की जे बायोम म्हणजे काय, वनस्पती व प्राणी एकत्र राहतात, यांचं जे विकसित रूप आहे बघा त्याला जीवम किंवा बायोम म्हटलं जातं. ओके, जीवम वेगळं, बायोम वेगळं आणि इकोटोन वेगळं. इकोटोन म्हणजे संक्रमण क्षेत्र असतं बघा, म्हणतो ना आपण, दोन पारिस्थितिकीचे एकत्र क्षेत्र असतं त्याला काय म्हणतो आपण, इकोसिस्टीम म्हणतो. इकोटोन म्हणतो त्याला आपण. ते नंतरच्या टॉपिकमध्ये अभ्यास होतो, जेणे आताच्या टॉपिकमध्ये नको. आता ह्या टॉपिकमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, फक्त बायोम बघितलं. बायोम म्हणजे काय, वनस्पती आणि प्राणी बघा हे एकत्र राहत असतात बघा, यांचे जे सृजित रूप आहे किंवा विकसित रूप आहे याला जीवम म्हणतो किंवा बायोम म्हणतो. आता खालीपैकी कोणाचा बायोममध्ये समाविष्ट होत नाही बघा. तर पर्यायामध्ये काय, पहिलं वनीय, दुसरं घासवनीय, तिसरं जल, चौथं पर्वतीय, 5 वळवंटी. तर पर्याय दिलेत कोणाचा समाविष्ट होत नाही. तर तुम्ही पाहिलंच बायोम किती विविध प्रकारचे बघा. उदाहरणार्थ वाळवंटी आहे, वनी आहे, घासवनी आहे, जल आहे, पर्वतीय आहे. म्हणजे सर्वच प्रकारचे बघा. तुम्हाला समजण्यासाठी इथं एक चार्ट दिलेला आहे बघा. ओके, हे काय प्रत्येक प्रमाणे बायोम आहे. म्हणजे जसं की एक उदाहरणार्थ उष्ण ठिकाणी कोणकोणते आपण त्याला म्हणतो, वाळवंटी म्हणतो. नंतर पर्वतीय ठिकाणी, उंच ठिकाणी बघा त्याला काय म्हणतो आपण, पर्वतीय म्हणतो किंवा माउंटन बायोमसुद्धा म्हणतो. नंतर जल आहे पाण्यातलं, घासवण आहे, वने. आता जलमध्ये कसं बघा विविध प्राणी असतात, मासे वगैरे आणि गवत असतं, ते काय होतं, एक प्रकारचं बायोम तयार झालेलं असतं. ओके, म्हणजे हे सर्व त्याच्यामध्ये समाविष्ट. याचा अर्थ काय होतं, फक्त क्वेश्चनचा अर्थ होता हे सर्व त्याच्यामध्ये येतात. तर पर्यायामध्ये कोणत्या ठिकाणी बघा सर्वांचा समावेश होतो. ओके, पहिल्याच पर्यायामध्ये दिले आहे. ओके, समजलं. पुन्हा एकदा सांगतो, बायोमची डेफिनेशन तुम्हाला समजली, ज्या ठिकाणी प्राणी आणि वनस्पती दोघे राहतात आणि सृजित किंवा विकसित रूप तयार झालं असतं किंवा पारिस्थितिकी तयार झालं असतं त्याला जीवम किंवा बायोम म्हणतात. जीवनला समानार्थी शब्द बायोम आहे बघा. ओके, तर पर्यायामध्ये कोणकोणते बायोम विचारलं, बायोम म्हणजे एक प्रकारची डेव्हलप म्हणतो आपण त्याला. म्हणजे उदाहरणार्थ पर्वतीय कोणते, घासवणे कोणते, जलीय कोणते, पर्वतीय कोणते, वाळवंटी. ओके, तर तुम्हाला एक क्वेश्चन समजला अशी अपेक्षा मी करतो. ओके, तर अशा प्रकारे आपण बघा जवळजवळ 7 क्वेश्चन पाहिले. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा आपण महत्त्वपूर्ण म्हणजे ICN पाहिलं. ओके, त्यानंतर नायट्रोजन फिक्सेशन किंवा आपण नायट्रोजन सायकलसुद्धा पाहिली. ओके, हे महत्त्वपूर्ण टॉपिक होते बघा. त्या आणि पारिस्थितिकी वगैरे बायोम हे महत्त्वपूर्ण टॉपिक पाहिले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटासा कसा होता व्हिडिओ, आणि नक्कीच कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओमध्ये काही त्रुटी आढळल्यास ते नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ बनवताना मी ती माझी झालेल्या चुका तुम्हाला क्लिअर करून तिथे नक्कीच सांगेन. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद.